नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीमती परीक्षा पाटील, के.जी. मेहता हायस्कूल, नाशिक रोड. बघा, आज आपण इयत्ता 6वीसाठी निबंध लेखन हे कसे करायचे हे शिकणार आहोत. बघा, निबंध लिहायचा म्हणजे आपल्याला सगळ्यांना निबंधाची वही ही आवश्यक आहे. मग आता सगळ्यांनी निबंध लेखनासाठी 100 पेजेस वही ही प्रत्येकाने करायची आहे. बघा, आता यामध्ये पहिलं जे पान आहे आपलं ते असतं अनुक्रमणिकेचं, त्याला इंडेक्स पण म्हणतात. आता बघा, अनुक्रमणिकेचं पान काढल्यानंतरून ते पहिलं पान आहे ते व्यवस्थित सुवाच्य अक्षरामध्येच लिहिलं गेलेलं पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड ही नको आहे. बघा, आता पहिला निबंध तुम्हाला लिहायचा आहे. त्या आधीवरती तुमचं नाव, इयत्ता टाकायची आहे, विषयाचं नाव टाकायचं आहे, बरोबर आहे, शाळेचं नाव टाकायचं आहे. आणि त्यानंतर निबंध क्रमांक 1 फक्त एक आकडा टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या शेजारी तुम्हाला तारीख लिहायची आहे, म्हणजे डेट दिलेली आहे. 30/6/2020 हीच तारीख प्रत्येकाची त्यामध्ये असली पाहिजे. आणि त्यानंतर निबंधाचं नाव आहे अनुलेखन. पुढे तुम्हाला ते दिसणारच आहे कसं लिहायचं आहे. पहिलाच उकार हा न ला असणार आहे, अनु म्हणजे अनुलेखन. मग हे नाव व्यवस्थितच लिहिलं गेलं पाहिजे, कुठल्याही प्रकारची खाडाखोड करणार नाही आहात तुम्ही. हे आहे अनुक्रमणिकेचं पान. यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या निबंधाच्या वहीचं पुढचे 2 पानं दिसत आहेत. एक आहे डाव्या हाताचं पान आणि दुसरं आहे उजव्या हाताचं पान. तुमचा जो उजवा हात आहे त्या उजव्या हाताच्या पानावरच तुम्हाला निबंध लिहायचा आहे. आणि सुरुवातीला वरती जिथे ती पांढरी जागा प्लेन आहे त्या ठिकाणी तुम्ही निबंधाचं नाव टाकणार आहात अनुलेखन. आणि अनुलेखन लिहिल्यानंतर त्याच्या शेजारीच एक आकडा टाकणार आहात. का तर तो निबंधाचा पहिला क्रमांक आहे, म्हणून तिथे 1 लिहायचं आणि त्याच्या शेजारी अनुलेखन लिहायचं आहे. आणि त्यानंतर उजव्या हाताच्या कोपऱ्यात वरती तुम्हाला तारीख पण टाकायची आहे निबंधाची. आणि एक लक्षात घ्या की डाव्या हाताचं जे पान आहे तुमचं त्या पानावर तुम्ही काहीही लिहिणार नाही आहात. मागच्या वर्षी पण तुम्ही निबंधाची वही केली होती 5वीला असताना, तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलं होतं की डाव्या हाताच्या पानावर कोणीही निबंध लिहिणार नाही. तिथे तुम्हाला तुमचे जे चुकीचे शब्द असतात ते तुम्हाला लिहायचे असतात, त्यामुळे त्या पानावर कुणीही लिहिणार नाही. आलं लक्षात? मग आता चला आपण पुढे बघूया अनुलेखन म्हणजे काय. बघा, आता अनुलेखन म्हणजे दिलेला जो उतारा आहे तो जसाच्या तसा पाहून लिहिणं, याला म्हणायचं अनुलेखन. आता तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही तुमच्या निबंधाच्या पानावर, पहिल्या पानावर जिथे तुम्ही निबंध लिहिणार आहात तिथे क्रमांक 1 टाकायचा, अनुलेखन नाव असंच लिहायचं आणि उजव्या हाताच्या कोपऱ्यावर अशीच तारीख टाकायची आहे 30/6/2020. आता बघा, यानंतर सुरुवातीला मी 2 बोटाचं अंतर पण सोडलेलं आहे. हा जो उतारा आहे तो तुमच्या 6वीच्या पाठ्यपुस्तकातलाच आहे, पाठ क्रमांक 3 मधला. आला का लक्षात? तुमच्या अब्दुल कलाम यांचा जो पाठ आहे त्या पाठामधला हा उतारा आहे. परंतु तुम्ही त्या धड्याचं नाव न टाकता निबंधाचंच नाव टाकणार आहात अनुलेखन. बऱ्याचदा मुलं तेच नाव टाकतात जे धड्याचं नाव आहे, ते कुणीही टाकणार नाही. बघा, अनुलेखन हेच नाव टाकायचं आणि हाच उतारा व्यवस्थित पाहून लिहायचा आहे. तुम्हाला जर इथे मोबाईलमध्ये बघून लिहायला त्रास होत असेल तर तुम्ही पाठ्यपुस्तक, तुम्हाला सगळ्यांना मिळालेले आहेत, पाठ्यपुस्तक उघडायचं आणि मी जिथपर्यंत तुम्हाला इथे दिलेला आहे तिथपर्यंत तो उतारा पूर्ण करायचा आहे. पुढच्या पानावर पण आहे तो उतारा. बघा, सुशिक्षितांच्या वाचनाची गरज भागवणाऱ्या शमसुद्दीनचा व्यवसाय म्हणजे एक खंबी तंबू होता, तिथून परत सुरुवात झालेली आहे आणि वाटण्यापूर्वी मी त्यातील चित्रे बघून घेत असे. गिऱ्हाईकांना पेपरचा अंक वाटण्यापूर्वी मी त्यातील चित्रे बघून घेत असे. इथपर्यंतचा तो उतारा सगळ्यांनी लिहायचा आहे. आणि लिहित असताना एक लक्षात घ्या की जिथे जिथे स्वल्पविराम दिलेला आहे, जिथे पूर्णविराम दिलेला आहे किंवा अवतरण चिन्ह असेल किंवा कंस असेल, वेलांटी, उकार, काना, मात्रा, ह्रस्व, दीर्घ, हे जे आहेत हे सगळे नीट व्यवस्थित बघून लिहायचेत. यालाच अनुलेखन असं म्हणतात. म्हणजे दिलेला उतारा जसाच्या तसा पाहून लिहिणं याला म्हणतात अनुलेखन. आणि यातूनच तुमचं लिहिण्याचं कौशल्य हे तपासलं जात असतं. त्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित हा निबंधाच्या वहीत लिहायचा आहे. समजलं? धन्यवाद. आणि प्रत्येकाने मला तो निबंध लिहून फोटो पाठवायचा आहे.